Welcome, all dear students. Good afternoon, all of you. Today, we are going to learn Standard 10th, Unit number 8, Our Feathered Friends, Part 2. Subject teacher निर्जला चौधरी. आपण पार्ट 1 मध्ये बघितले की देवांगी ही MS युनिव्हर्सिटी वडोदरा येथील प्राणीशास्त्राची द्वितीय वर्षाची विद्यार्थिनी आहे आणि ती 2 ते 3 दिवसांसाठी शुभांगीच्या घरी आलेली आहे. तर शुभांगी ही देखील पक्षीप्रेमी आहे आणि वेगवेगळ्या प्रकारच्या पक्ष्यांविषयी माहिती घेण्यासाठी उत्सुक आहे आणि तिने देवांगीकडून स्पॅरोविषयी जाणून घेतले. तसेच टेलर पक्ष्याविषयी माहिती जाणली. टेलर पक्ष्यामध्ये नरपक्षी कसा असतो आणि मादी पक्षी कशी असते, त्यांच्या कलरविषयी माहिती जाणून घेतली. तसेच जंगलातील पक्षी, पाण्यातील पक्षी आणि मानवी वस्तीजवळ राहणारे पक्षी यांच्याविषयी देखील माहिती जाणून घेतली. टेलर पक्षी कशा प्रकारे घरटे विणत असतो आणि घरटे विणण्यासाठी कशा प्रकारे झाडाच्या फांद्यांचा आणि पानांचा किंवा तंतूंचा वापर करतो हे बारकाईने जाणून घेतले. त्याच्यानंतर पक्ष्यांचे मुख्य 2 प्रकार बघितले. त्यात बर्ड्स ऑफ प्री अँड स्मॉल बर्ड्स यांच्याविषयी माहिती जाणून घेतली. आता पार्ट 2 मध्ये आपण शुभांगीने पुढे कोणकोणत्या पक्ष्यांविषयी जाणून घेतले तर ते आज आपण अभ्यासणार आहोत. सो फ्रेंड्स, डोंट वेस्ट अवर टाइम अँड लेट्स लर्न युनिट नंबर 8 पार्ट 2 अवर फेदर फ्रेंड्स. Devangi says, let's talk about another interesting bird. Look, this is Indian grey hornbill. This bird is common in Indian subcontinent. It has grey feathers all over the body with light grey and dull belly. आता ती सांगते की दुसऱ्या पक्षाबद्दल आपण बोलूया. दुसऱ्या एका रंजक पक्षाबद्दल बोलूया. हे इंडियन ग्रे हॉर्नबिल आहे. तर हा जो पक्षी बाजू चित्रात दिसत आहे तर तो ग्रे इंडियन हॉर्नबिल त्याचं नाव आहे. हा पक्षी भारतीय उपखंडात सामान्य आहे. तर हे आपल्या भारतीय उपखंडामध्ये भरपूर प्रमाणात दिसत असतात. हलक्या राखाडी आणि पूर्ण शरीरावर राखाडी पंख आहे. तर हलका राखाडी त्याचा कलर असतो आणि त्याच्या पोटाचा कलर सुद्धा तोच असतो. शुभांगी सेज, यप दीदी, वेअर डज इट लिव्ह? तर ती विचारते, दीदी ते कोठे राहतात? तर तिला प्रश्न पडला त्या तर हे कुठं राहत असते? तर ती तिच्या बहिणीला प्रश्न विचारते. देवांगी सेज, इट्स हॅबिटेट इज बोथ इन वाइल्ड ॲज वेल ॲज अर्बन एरियाज, इस्पेशली लार्ज ट्रीज. तर आता देवांगी सांगते की वन्य तसेच शहरी भागातही विशेषतः मोठ्या वृक्षांमध्ये त्यांचे निवासस्थान आहे. जे मोठे वृक्ष असतात आणि हे मोठे वृक्ष वन्य किंवा रानामध्ये, वनामध्ये किंवा आपण जिथं राहत असतो रहिवासी एरियामध्ये, तर तिथं हे आढळत असतात. त्या मोठमोठ्या झाडांवर हे राहतात असं ती सांगते. शुभांगी सेज, इट्स बी क्वाईट स्ट्रेंज इजंट? त्याची चोच एकदम विचित्र आहे. त्याची चोच बघून ती म्हणते की त्याची चोच अगदी विचित्र आहे, नाही का? प्रश्न विचारते ती, त्याची चोच अगदी विचित्र आहे, नाही का? देवांगी सेज, यस डिअर, इट्स बीक और बिल हॅज अन एक्स्ट्रा पोर्शन लाईक अ हॉर्न अँड दॅट्स वाय इट इज कॉल्ड हॉर्नबिल. तर देवांगी म्हणते, होय प्रिये, त्याची चोच किंवा जी बिल आहे तर ती खूप वेगळी आहे. हॉर्नसारखी जास्तीचा भाग आहे म्हणून त्याला हॉर्नबिल म्हणतात. त्याच्या चोचला जो जास्तीचा भाग आहे तर तो हॉर्नसारखा आहे म्हणून त्याला हॉर्नबिल असं म्हणतात. One more interesting thing that it nests in hollows of tall trees. The female enters the nest hollow and seal it by the using mud pellets supplied by the male. The male takes care of the female and its newborn chicks. It supplies food to the mother and chicks. आता ती सांगते, शुभांगी सांगते की आणखी एक गोष्ट, मादी पोकडमध्ये प्रवेश करते. जो पोकळ भाग असतो त्याच्यामध्ये ते आपलं घरटं बनवत असते तर त्याच्यामध्ये पहिले मादी प्रवेश करते आणि नरद्वारे पुरवलेल्या चिखलाचे गोळे वापरून ती शिक्कामोर्तब करते आणि तिथं जे घर तयार करत असतात तर त्या घरांमध्ये ते जे चिखलाचे गोळे असतात तर ते मध्ये घेऊन जातात आणि तिथं व्यवस्थित ते घर तयार करतात. नरमादीची आणि तिच्या नवीन जन्मलेल्या पिलांची काळजी घेतो. जो नर असतो, नर पक्षी, तर तो आपल्या
मादीने जे पिलं जन्म दिलेले असतात तर त्या पिलांचा आणि मादीचा तो काळजी घेत असतो. हे आई आणि पिलांना अन्न पुरवतात आणि जो नर असतो तो आई आणि पिलांना नेहमी अन्न पुरवत असतो. तेच त्याचं काम असतं. व्हॉट अ केअरिंग ड्यूड. तर शुभांगी म्हणते काय काळजी करणारा मुलगा आहे. व्हॉट अ केअरिंग ड्यूड. तर तिला ते आश्चर्य वाटतं, किती काळजी करणारा मुलगा आहे. बाजूच्या चित्रामध्ये आपल्याला ग्रे हॉर्नबिल दिसत आहे आणि मोठ्या झाडाच्या छिद्र्यामध्ये त्यांनी आपलं घर तयार केलेलं आहे. Devangi says, such a difficult task to feed the whole family. For the whole day, it has to collect food. For its caring behavior for female, it is called Vahugelo in some areas of our state, meaning one who takes extra care of his wife. Such a difficult task to feed the whole family. खूप कठीण काम असतं म्हणे संपूर्ण फॅमिलीला अन्न पुरवायचं. फॉर द होल डे, संपूर्ण दिवस. इट हॅज टू कलेक्ट फूड, संपूर्ण दिवस तो अन्न शोधण्याच्या मार्गात असतो. फॉर इट्स केअरिंग बिहेवियर फॉर फिमेल, आणि आपल्या मादीचं एवढं तो केअर करत असतो, एवढी काळजी घेत असतो. इट इज कॉल्ड वहू गेलो इन सम एरियाज ऑफ अवर स्टेट. तर आपल्या राज्यामध्ये काही भागामध्ये याला वहू गेलो म्हणतात, पत्नीची काळजी करणारा असं. मिनिंग ऑफ वन हू टेक्स केअर ऑफ हिज वाईफ. तर आपल्या पत्नीची जास्त काळजी घेणारा वहू गेलो असं त्याला म्हणतात. शुभांगी सेज, वाव, दॅट इज ग्रेट. My teacher also says that we should be helpful to others. May I ask one more question? वा, खूप छान. माझे शिक्षक देखील असे सांगतात की आपण इतरांना मदत केली पाहिजे. तर शुभांगी सांगते देवांगीला की आमचे शिक्षक आम्हाला सांगतात की आपण इतरांना मदत केली पाहिजे. तर तिला ते आठवलं. पुढे शुभांगी म्हणते, मी आणखी एक प्रश्न विचारू शकते का? देवांगी सेज, शुअर डिअर. हो, नक्की म्हणे प्रिये. शुभांगी सेज, व्हेन आय व्हिजिटेड माय फ्रेंड नजमीन्स होम इन द पोलो फॉरेस्ट, आय सॉ मेनी नेस्ट ऑफ विवर बर्ड्स ऑन बबूल ट्रीज. सो ब्युटिफुल. हाऊ डू दे बिल्ड देअर नेस्ट. तर ते आता परत प्रश्न विचारते. जेव्हा आम्ही, तिची जी मैत्रीण होती नजमीन, तर तिच्या घरी ती पोलो फॉरेस्टमध्ये गेलेली होती ती आणि आपल्या मैत्रिणीला भेटलेली होती. तर तेव्हा तिने आय सॉ मेनी नेस्ट ऑफ विवर बर्ड्स ऑन बबूल ट्री. तर बाबुळाच्या झाडावर तिने अनेक प्रकारचे असे विवर बर्ड्सने विणलेले घरटे बघितलेले होते. सो ब्युटिफुल. तर ते खूप सुंदर होते. हाऊ डू दे बिल्ड देअर नेस्ट. तर त्यांचं घरटं ते कशा प्रकारे विणतात असा प्रश्न तिने परत देवांगीला विचारला. देवांगी सेज, लुक ॲट दिस पिक्चर इन द बुक. इट इज विवर बर्ड. आता ती दाखवते की या चित्रामध्ये बघ, ह्या पुस्तकाच्या चित्रामध्ये बघ, हा जो आहे तर तो विवर बर्ड आहे आणि त्याचं घरटं तो विणण्याचं काम करत आहे. द बर्ड इज नोन ॲज सुगारी इन गुजराती, मीनिंग वन हू बिल्ड्स ब्युटिफुल हाऊस. Almighty has gifted us different skills, and the weaver bird is gifted with the skill of weaving its nets. Weaver bird prefer long thread like grass leaves to build their nest. आता ती स्पष्टीकरण सांगत आहे. तिने प्रश्न विचारलेला आहे तर त्यांचं घरटं ते कसं विणतात. आता देवांगी सांगते शुभांगीला की खूप सुंदर असं घरटं तयार करणाऱ्या या पक्षाला गुजरातीत सुगारी म्हणून ओळखतात. सर्व समर्थाने आम्हाला वेगवेगळी कौशल्य दिलेली आहे. तर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची कौशल्य देवाने दिलेली आहेत आणि विणकर पक्षी आपले घरटे विणण्याचे कौशल्य देऊन भेटी देईल. आणि जो विणकर पक्षी आहे तर तो वेगवेगळ्या प्रकारे आपलं घरटं बांधून आपल्याला भेट देईल. पक्षी आपले घरटे बांधण्यासाठी लांब धाग्यासारखा गवताच्या पानांना प्राधान्य देतात. पक्षी आपलं जर घरटं बांधत असतात तर ते लांब धाग्यांसारखे जे पानं असतात तर त्या पानांचा ते उपयोग करत असतात आपलं घरटं बांधण्यासाठी. शुभांगी सेज, दीदी, हू बिल्ड्स अ नेस्ट, द मेल बर्ड ऑर द फिमेल बर्ड. आता परत शुभांगीने देवांगीला प्रश्न विचारलेला आहे. जे घरटं विणलं जात असतं तर ते घरटं कोण विणत असतं, नर पक्षी विणत असतो की मादी पक्षी विणत असतो. बाजूच्या चित्रामध्ये आपल्याला घरटं दिसत आहे आणि जो नर पक्षी आहे तर तो घरटं विणताना दिसत आहे. त्याचं घरटं विणण्याचं काम चालू आहे. देवांगी सेज, मेल विवर बर्ड्स बिल्ड्स नेस्ट. इट टेक्स नियरली 18 days टू कम्प्लीट नेस्ट बिल्डिंग. आता देवांगी सांगते की जे घरटं विणण्याचं काम
करत असतो तर तो नरपक्षी करत असतो आणि आपलं घरटं विणण्यासाठी तो 18 दिवस लागत असतात त्याला. आपलं घरटं तो जवळजवळ 18 दिवसामध्ये कंप्लीट करत असतो. व्हेन द नेस्ट इज हाफ कम्प्लिटेड, जेव्हा त्याचं घरटं अर्ध कंप्लीट होऊन जात असतं, द मेल इन्व्हाइट्स फिमेल फॉर पिअरिंग बाय इट्स सॉन्ग, आणि जो मेल असतो तर तो आपल्या फिमेलला तिच्या गाण्याने बोलवत असतो. जे घरटं नरने बांधलेलं असतं ते जर मादीला आवडलं तर इफ शी ॲक्सेप्ट द नेक्स्ट बोथ ऑफ देम फिनिश द नेक्स्ट, इफ शी डझंट द नेक्स्ट इज अबंडन. जे घरटं नरने बांधलेलं असतं तर ते जर मादीला आवडलं तर अर्ध घरटं बांधलेलं असतं, तर पुढचं घरटं बांधण्याचं काम दोघं करत असतात जर ते घरटं मादीला आवडलं तर. आणि जर ते घरटं मादीला नाही आवडलं तर ते घरटं तसंच अपूर्ण सोडून ते चालले जात असतात. बाजूच्या चित्रामध्ये आपल्याला घरटं बांधलेले दिसत आहेत. शुभांगी, then it must be very difficult for the male to build more than one nest. आता परत शुभांगी म्हणते की त्या नरपक्षाला किती कठीण जात असेल की जे घरटं तो बांधतो ते घरटं जर फिमेल त्याच्या मादीला जर ते आवडलं नसेल तर त्याला पुन्हा एक वेळेस नवीन घरटं हे बांधावं लागतं. देवांगी सेज यस ॲब्सोल्युटली राईट, अगदी बरोबर. अ मेल ऑफन मेक्स मेनी नेस्ट ड्युरिंग नेस्टिंग सीझन. तर त्यांचं जे घरटं बांधण्याचा जो सीझन येत असतो तो काळ येत असतो तर अशी अनेक अपूर्ण घरटं आपल्याला झाडावर बांधलेली दिसत असतात. कारण की जे घरटं मेल पक्षाने बांधलेलं आहे आणि ते जर मादी पक्षाला आवडलं नसेल तर ते घरटं तसंच अपूर्ण सोडून ते दुसरं घरटं बांधण्यासाठी जात असतात. शुभांगी सेज पुअर बॉय, गरीब मुलगा असं म्हणते ती. आय रिमेंबर दीदी, मला आठवतंय दीदी. आय सॉ सम इनकम्प्लीट नेक्स्ट अल्सो, मी सुद्धा असे अपूर्ण घरं बांधलेले जे आहेत आणि बांधून सोडून दिलेली आहेत अपूर्ण घरं तर ती झाडावर तिने बघितलेली आहे. तर ती तिच्या बहिणीला सांगते की मी पण अशी घरं बघितलेली आहेत झाडावर. बाजूच्या चित्रामध्ये आपल्याला घरटं दिसत आहे जे इनकम्प्लीट आहे. देवांगी सेज Shubhangi, the birds are not only our friends, but they also help us in many ways. You know the vulture. Generally, people do not like vultures as they eat carcasses or dead animals. But they are called scavengers as they clean our surroundings by eating the rotten dead bodies. Observe its beak in the picture. It is designed to tear the flesh from dead bodies. बघा, देवांगी सांगते शुभांगी, पक्षी फक्त आपले मित्रच नाही परंतु ते आपल्याला बऱ्याच प्रकारे मदत करतात. गिधाड माहीतच असेल. सर्वसाधारणपणे गिधाड ते मृतदेह किंवा मृत प्राणी खातात म्हणून लोकांना आवडत नाहीत. ते कुजलेले मृतदेह खाऊन आपल्या सभोवतालची स्वच्छता करतात म्हणून त्यांना सफाई कामगार म्हणतात. चित्रातील त्यांची चोच निरीक्षण कर. हे मृत शरीरातून मांस फाडण्यासाठी डिझाईन केलेले आहे. त्याची जी चोच आहे तर ते मृत शरीरामधून जे मांस आहे तर ते खाण्यासाठी त्यांची चोचची डिझाईन तशी करण्यात आलेली आहे. म्हणून ती निरीक्षण करायला सांगते की त्याच्या चोचचं तू निरीक्षण कर, गिधाडच्या चोचचं निरीक्षण कर. शुभांगी सेज यस द कर्व ऑफ द बीक इज व्हेरी शार्प. दीदी, आय हॅव नॉट सीन एनी व्हल्चर सोअरिंग इन द स्काय फॉर लास्ट सो मेनी मंथ्स. व्हॉट इज द रिझन. होय दीदी, त्याची जी चोच आहे तर तिला अगदी कर्व असा शेप दिलेला आहे किंवा ती अगदी कर्व आहे. हो, चोचीचा वक्र खूप तीक्ष्ण आहे. तिची चोच आहे तर तिचा जो वक्र आहे तर तो खूप तीक्ष्ण आहे. दीदी, गेल्या अनेक महिन्यांपासून मी आकाशात कोणताही गिधाड उंच उडताना बघितला नाही किंवा आवाज करताना बघितलेला नाही. काय कारण असेल. तर ते आपल्या बहिणीला परत प्रश्न विचारते. देवांगी सेज ॲट प्रेझेंट पीपल यूज मेडिसिन टू क्युअर सिक कॅटल. व्हेन द कॅटल डाईज व्हल्चर इट्स बॉडी. तर देवांगी सांगते की माणसे आजारी जनावरांना बरे करण्यासाठी औषधाचा वापर करतात. जे प्राणी आजारी असतात तर त्यांना बरं करण्यासाठी ते औषधांचा वापर करतात.
जेव्हा त्या गुरांचा मृत्यू होतो तर ते मृत्यू झालेले डेड ॲनिमल्स हे व्हल्चर खात असतात. तर ते गिधाड प्राण्यांचा मृतदेह खातात. Diclofenac is very harmful for the vulture. After eating such flesh, it slowly dies within a few days. Nearly 97% of vulture population is lost. तर आता शुभांगी सांगते तिला की गिधाडे त्यांचे शरीर खातात. डायक्लोफेनेक खूप हानिकारक असं औषध आहे. तर ते औषध ते मांस खाल्ल्यानंतर काही दिवसानंतरच हळूहळू त्यांचा मृत्यू होतो. जवळजवळ 97% गिधाडांची लोकसंख्या ही गमावलेली आहे किंवा नष्ट झालेली आहे. शुभांगी सेज इट सिम्पली मीन्स दॅट वी द ह्युमन बीइंग्स आर व्हेरी सेल्फिश. वी डू नॉट केअर फॉर अदर लिव्हिंग बीइंग्स ऑन द अर्थ. व्हाय आर वी नॉट डुईंग एनिथिंग टू सेव्ह द बर्ड्स. हाऊ कॅन वी हेल्प द बर्ड्स. आता शुभांगी परत प्रश्न विचारते. याचा अर्थ असा आहे की आपण मानव खूप स्वार्थी आहेत. आपण पृथ्वीवरील इतर प्राण्यांची काळजी घेत नाही. पक्ष्यांना वाचवण्यासाठी आपण काही का करीत नाही. आपण पक्ष्यांना कशी मदत करू असं ती परत तिच्या बहिणीला प्रश्न विचारते. देवांगी सेज यू कॅन ऑफर ग्रेन अँड वॉटर फॉर बर्ड्स. नाउअडेज वी गेट टू सी व्हेरी फ्यू स्पॅरो राईट. वेअर हॅव दे गॉन. आता ती परत प्रश्न विचारते देवांगी. आपण पक्ष्यांना धान्य आणि पाणी देऊ शकतो. आता या दिवसात आपल्याला अगदी कमी चिमण्या पाहायला मिळतात. बरोबर ना. ते कुठे गेले आहेत. शुभांगी सेज दे हॅव परहॅप्स गॉन टू देअर मामाज होम फॉर व्हॅकेशन. तर ती सांगते कदाचित हे ज्या चिमण्या आहेत तर त्या चिमण्या घालवण्यासाठी आपल्या मामाच्या घरी गेल्या असतील. देवांगी सेज व्हॉट अबाउट द अदर डेज. मग इतर दिवसांचं काय. इतर दिवस त्या कुठं जातात. शुभांगी सेज आय डोंट नो. विल यू प्लीज एक्सप्लेन. मला माहीत नाही, तू एक्सप्लेन करशील का. तर ती तिला सांगते की मला स्पष्टीकरण करून सांग. बाजूच्या चित्रामध्ये आपल्याला स्पॅरो दिसत आहेत. ह्याच्या चिमण्या आहेत त्या. देवांगी सेज दे हॅव लेफ्ट अस बिकॉज वी हॅव डिस्ट्रॉय देअर होम्स. ते आपल्याला सोडून गेलेले आहेत कारण आपण त्यांची घरं नष्ट केलेली आहेत. शुभांगी सेज हाऊ आय हॅवंट डन दॅट मिस्चेफ. कसं. मी तर तसं काहीच दुष्कृत्य काहीच केलेलं नाही. देवांगी सेज नो स्वीट हार्ट. ॲक्च्युअली वी हॅव डिझाईन अवर हाऊसेस इन सच अ वे दॅट बर्ड्स कॅनॉट एंटर द हाऊस. We do not allow them to nest in our premises. They feel safe living with us. तर देवांगी से नाही प्रिये. वास्तविक आपण आपल्या घराची रचना अशा प्रकारे केली आहे की पक्षी घरात प्रवेश करू शकत नाहीत. आपण त्यांना आपल्या आवारात घरटे बांधू देत नाहीत. तर त्यांना आपल्याबरोबर राहणं सुरक्षित वाटत असतं म्हणून ते आपल्या घरात घरटं बांधत असतात असं ती सांगते. दॅट्स व्हाय वी कॉल देम द हाऊस स्पॅरो. म्हणून आपण त्यांना हाऊस स्पॅरो असं नाव दिलेलं आहे. म्हणून त्यांना आपण हाऊस स्पॅरो असं म्हणतो. शुभांगी सेज वेल आय वॉन्ट देम बॅक अँड आय एम शुअर माय फ्रेंड विल ऑल्सो हेल्प मी. ठीक आहे, मला ते परत हवे आहेत आणि मला खात्री आहे की माझे मित्र देखील मला याच्यासाठी मदत करतील. देवांगी सेज ओके यू कॅन प्रिपेअर स्पॅरो नेस्ट विथ द हेल्प ऑफ कार्डबोर्ड बॉक्स. डू नॉट फीड बर्ड्स गाठियाज ॲज इट इज व्हेरी हार्मफुल टू देअर स्टमक. आता देवांगी सांगते ठीक आहे, पुट्टा बॉक्सच्या मदतीने मी चिमण्यांचे घरटे तयार करू शकते. गाठिया पक्ष्यांना खायला देऊ नकोस कारण ते त्यांच्या पोटासाठी खूप हानिकारक आहेत. तर ती सांगते की पक्ष्यांना गाठिया जे शेव वगैरे असतात तर ते खायला द्यायचे नाही. त्यांच्या पोटासाठी ते खूप हानिकारक असतात. पुट सम grains like rice, millet, etc. and water in a dish. They will surely come to play with you. Then you and your friend can sing a song. चक्की बेन मारी साथे रमवा आवश्यक नाही. मग ती सांगते की आपण पक्ष्यांना
तांदूळ, बाजरी इत्यादी काही धान्य जी आहे तर ते खायला द्यायला पाहिजेत आणि त्याबरोबर एका डिशमध्ये त्यांच्यासाठी पाणीसुद्धा ठेवायला पाहिजे. ते तुमच्याबरोबरच नक्की खेळायला येतील. मग तू आणि तुझे मित्र त्यांच्याबरोबर हे काम करू शकतात. त्यांच्याबरोबर गाणे गाऊ शकतात. चक्की बेन मारी साथे रमवा, आवशोके नहीं आवशोके नहीं. शुभांगी सेज वन मोर क्वेश्चन दीदी. तर शुभांगीला अजून देवांगीला एक प्रश्न विचारायचा आहे. तर ती म्हणते की मला अजून एक प्रश्न विचारायचा आहे. देवांगी सेज ओ शुअर, नक्की विचार म्हणे. तर ते आता प्रश्न विचारते पुढे. शुभांगी सेज प्लीज टेल मी अबाउट मायग्रेटरी बर्ड्स. आता शुभांगी सांगते प्लीज मला मायग्रेटरी बर्ड्स जे आहेत तर जे प्रवासी पक्षी असतात, स्थलांतर करून येत असतात, तर त्या पक्ष्यांविषयी मला सांग. ते असं सांगते. वेल शुभू, एव्हरी इयर वी हॅव थाउजंड्स ऑफ बर्ड्स ॲज अवर गेस्ट्स फ्रॉम युरोप, सायबेरिया अँड अदर कोल्ड कंट्रीज. आता बरं शुभू, दरवर्षी आपल्याकडे युरोप, सायबेरिया आणि इतर थंड प्रदेशातील हजारो पक्षी येत असतात, तर ते आपल्याकडे स्थलांतर करून येत असतात. ती असं सांगते. बर्ड्स लाईक पेलिकन्स. बाजूच्या चित्रामध्ये जे इमेज दिसत आहे तर ती पेलिकन्स या पक्षाची आहे. क्रेन्स, हे क्रेन्स पक्षी आहेत. व्हेरियस डक्स अँड रोझी पॅस्टर्स, हे वेगवेगळ्या प्रकारचे डक्स आहेत. रोझी पॅस्टर्स ट्रॅव्हल थाउजंड्स ऑफ किलोमीटर्स टू फ्लाय टू इंडिया. तर हे जे पक्षी आहेत वेगवेगळ्या प्रकारचे तर ते हजारो किलोमीटर अंतर पार करून स्थलांतर करून आपल्या भारतात येत असतात असं ती सांगते. शुभांगी सेज रोझी पॅस्टर, दिस नेम साऊंड स्वीट, व्हॉट इज दॅट. आता शुभांगी परत प्रश्न विचारते की रोझी पॅस्टर हे जे नाव आहे काय आहे. तर ती तिला सांगते. देवांगी सेज इट इज अ बर्ड लाईक अवर मैना. रोझी पॅस्टर इज वैया इन गुजराती, इट्स कलर इज डल ब्राऊन अँड पिंक. तर ती सांगते रोझी पॅस्टर हे जे आहे तर हा आपल्या मैन्यासारखा पक्षी आहे. आपल्याकडे जी मैना असते तर त्या मैन्यासारखा तो पक्षी आहे. गुजराती भाषेत वैया असं तिला म्हणतात. त्याचा रंग निस्तेज तपकिरी आणि गुलाबी आहे. फिकट तपकिरी आणि गुलाबी त्याचा रंग असतो. शुभांगी सेज इट इज द सेम वन सी ड्युरिंग विंटर फ्लाइंग इन द फ्लॉक. तर शुभांगी म्हणते हिवाळ्यामध्ये कळपात हेच दिसले होते. तर जो पक्ष्यांचा थवा होता तर त्या थव्यामध्ये तिला हा पक्षी दिसला होता. देवांगी सेज गुड ऑब्झर्वेशन, दिस बर्ड अराइव्स इन इंडिया इन जून और जुलाई फ्रॉम युरोप अँड रिटर्न इन मार्च और एप्रिल. आता ती सांगते की गुड ऑब्झर्वेशन, तू चांगल्या प्रकारचं निरीक्षण केलेलं आहे, चांगलं निरीक्षण आहे. हा पक्षी युरोपवरून जून किंवा जुलैमध्ये भारतात येत असतो आणि मार्च किंवा एप्रिलमध्ये परत आपल्या देशात जात असतो. शुभांगी सेज हाऊ डू दे ट्रॅव्हल विदाऊट एनी मॅप. मग तिला परत प्रश्न पडला की ते कशाशिवाय त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचा मॅप म्हणजे नकाशा वगैरे राहत नाही तरी ते कशा प्रकारे ट्रॅव्हल करत असतात, प्रवास करत असतात, आपली दिशा कशी ठरवत असतात बिना नकाशाची. देवांगी सेज दे टेक हेल्प ऑफ द सन टू फाइंड देअर वे. तर ते सूर्याच्या मदतीने आपला रस्ता शोधत असतात. व्हाईल दे कम दे ट्रॅव्हल इन द अर्ली मॉर्निंग अँड ड्युरिंग रिटर्न मायग्रेशन दे फ्लाय इन द इव्हिनिंग. जेव्हा त्यांना यायचं असतं तर ते सकाळी प्रवासाला सुरुवात करतात आणि मार्ग शोधण्यासाठी ते सूर्याची मदत घेतात. ते येताना पहाटे प्रवास करतात आणि परतीच्या वेळेस संध्याकाळी ते आपला प्रवास करतात. तर जेव्हा परत जात असतात तेव्हा संध्याकाळी ते आपला प्रवास करतात. शुभांगी सेज डू दे ऑल यूज द सेम पॅटर्न फॉर मायग्रेशन. तर ती परत प्रश्न विचारते स्थलांतर करण्यासाठी ते सर्व समान पॅटर्न वापरतात का. देवांगी सेज ऑफकोर्स नॉट, मायग्रेटरी बर्ड्स फ्लाय इन डिफरंट पॅटर्न्स. बर्ड्स लाईक क्रेन्स, डक अँड गीज फ्लाय इन अ फॉर्मेशन ऑफ व्ही शेप. बाजूच्या चित्रामध्ये आपल्याला व्ही शेप दिसत आहे. सर्टेन डक्स, व्रॅबलर्स अँड फ्लाय कॅचर्स ट्रॅव्हल इन अ ग्रुप. आणि बाकीचे जे पक्षी आहेत तर ते ग्रुपने उडत असतात. तर ते बाजूच्या चित्रामध्ये आपल्याला दिसत आहे. तर ती सांगते
नक्कीच नाही. प्रवासी पक्षी वेगवेगळ्या नमुन्यांमध्ये उडतात. क्रेन, बदके आणि गीज असे पक्षी व्ही आकाराच्या स्वरूपात उडतात. तसेच ठराविक बदके, व्रॅबलर्स आणि फ्लाय कॅचर्स हे जे आहेत तर ते गटांमध्ये उडतात. तर चित्रामध्ये आपल्याला दिसत आहे तर ते त्यांचा ग्रुप करून उडत आहेत. शुभांगी सेज, ओ गॉड, हाऊ कॅन आय रिमेंबर ऑल द डिटेल्स. देवांगी सेज, आता शुभांगी सांगते, अरे देवा, एवढी सगळी इन्फॉर्मेशन, एवढी माहिती मला कशी आठवेल. देवांगी सेज, दॅट्स इझी, रिमेंबर दीज स्टेप्स व्हाईल बर्डिंग. बर्डिंग करताना तू खालच्या स्टेप्स लक्षात घे असं तिने सांगितलं. पहिली स्टेप्स आहे सी द कलर ऑफ द बर्ड, पक्ष्यांचा कलर बघायचा आहे, कशा प्रकारचे पक्षी आहे. दुसरं आहे ऑब्झर्व इट्स साईज, त्यांच्या साईजचं निरीक्षण करायचं आहे. पक्षाचा आकार केवढा आहे त्याचा आकार बघायचा आहे. नोटीस द शेप अँड लेंथ ऑफ द बिल अँड टेल, बिलाचा आकार आणि लांबी लक्षात घ्यायची आहे आणि त्याची शेपूट बघायची कशा प्रकारची आहे. चौथं आहे प्लेस ऑफ साईट लाईक पर्च ऑन अ ट्री ऑर वायर इन अ वॉटर बॉडी, ओपन ग्राउंड, ग्रासलँड ऑर स्काय. तर जागा बघायची एखाद्या झाडावर किंवा तारावर, पाण्यासारखे शरीर, मोकळे मैदान, गवताळ जमीन किंवा आकाशात दिसण्यासारखे ठिकाण बघायचं आहे. तर एवढ्या टिप्स बघायच्या आहेत बर्डिंग करताना. अपार्ट फ्रॉम दिस टिप्स यू कॅन गिव्ह युअर क्लोज फ्रेंड नेम टू दॅट बर्ड हुज नेचर ऑर एनी कॅरेक्टरिस्टिक्स मॅचेस विथ द फ्रेंड. आणि ह्या सगळ्या या ज्या टिप्स आहेत या टिप्स व्यतिरिक्त आपण त्या पक्षाला आपल्या जवळच्या मित्राचे नाव देऊ शकतो, ज्याचे स्वरूप किंवा मित्राशी कोणतेही वैशिष्ट्य हे जुळत असतील तर आपण त्याला त्याचं नाव देऊ शकतो. शुभांगी सेज, दॅट्स ट्रू, थँक्यू दीदी फॉर इंट्रोड्युसिंग मी टू द कलरफुल वर्ल्ड ऑफ बर्ड्स. तर ती खरं आहे असं म्हणते. शुभांगी म्हणते खरं आहे, पक्ष्यांच्या रंगीबेरंगी जगाशी माझी ओळख करून दिल्याबद्दल धन्यवाद दीदी. तर ते आपल्या बहिणीचे आभार मानते. देवांगी सेज, यस माय ब्रेन फेवर बर्ड. तर ती म्हणते होय, माझा मेंदू तापाचा पक्षी. मित्रा सेज, व्हॉट इज दॅट. तर ती विचारते हे काय आहे. तर ती परत बहिणीला प्रश्न विचारते. शुभांगी सेज, अ बर्ड लाईक शुभांगी. तर शुभांगी सारखा पक्षी. शुभू, सर्च अबाउट धिस बर्ड. तर ह्या पक्षाविषयी तू माहिती मिळव. मित्रा सेज, रिमेंबर शुभू, वी नीड बर्ड्स ऑन द अर्थ ॲज दे ईट अप इन्सेक्ट हार्मफुल टू अवर क्रॉप्स. They are also helpful in spreading of seed. They entertain us with their sweet calls. Take care of birds. They are the true indicators of a healthy environment. आता मित्रा जी आहे तर ती पक्ष्यांविषयी माहिती सांगत आहे की रिमेंबर शुभू म्हणजे आठव किंवा लक्षात ठेव. वी नीड बर्ड्स ऑन द अर्थ ॲज दे ईट अप इन्सेक्ट हार्मफुल टू अवर क्रॉप्स. आपल्या शेतामधील किंवा जी छोटी छोटी रोपं आहेत तर त्या रोपांमधील कीटक खाण्यासाठी हे जे पक्षी आहेत तर ते आपल्या पृथ्वीतलावर मदत करत असतात. दे आर अल्सो हेल्पफुल इन स्प्रेडिंग ऑफ सीड. आणि शेतामध्ये जे बी पेरलेले असते त्यालासुद्धा ते मदतरूप ठरत असतात. दे एंटरटेन अस विथ देअर स्वीट कॉल. आणि त्यांचा मधुर आवाज, ते त्यांच्या मधुर आवाजाने आपलं मनोरंजन करत असतात. टेक केअर ऑफ बर्ड्स. तर पक्ष्यांची आपण काळजी घ्यायला पाहिजे. दे आर द ट्रू इंडिकेटर्स ऑफ अ हेल्दी एन्व्हायरमेंट. तर ते आपल्या सभोवतालच्या हेल्दी एन्व्हायरमेंटचे खरे सूचक आहे. शुभांगी सेज, थँक्यू दीदी. तर तिने आपल्या दीदीचे आभार मानले. वेगवेगळ्या प्रकारची माहिती शुभांगीने आपल्या बहिणीकडनं, देवांगीकडनं आणि मित्राकडनं मिळवलेली होती आणि तिच्या अनेक प्रश्नांचे निराकरण इथे झालेले होते. So friends, I hope you understand all the information about birds very well and fit in your mind also. विद्यार्थी मित्रांनो, पुढे तुम्हाला इथे ग्लॉसरी शब्दार्थ दिलेले आहेत तर ते तुम्ही व्यवस्थित 2 ते 3 वेळा वाचायचे आहेत आणि शब्दार्थांचे अर्थ आपल्या वहीत लिहून टाकायची आहेत आणि ती पाठ करून ठेवायची आहेत. आणि पुढे आन्सर दीज क्वेश्चन्स दिलेले आहेत. पाठ 2 ते 3 वेळा वाचायचा आहे आणि प्रत्येक प्रश्नाचं उत्तर व्यवस्थित शोधून आपल्या स्वाध्यायाच्या वहीत लिहून टाकायचं आहे.